फक्त हा उपाय करा आणि तुम्हाला वारंवार येणारा खोकला, तुमच्या छातीमध्ये साठलेला कफ आणि वारंवार होणारी सर्दी, तर मित्रांनो या तिन्ही ज्या समस्या आहेत त्या तुमच्या चुटकीसरशी एका रात्रीमध्ये गायब करण्यासाठी तुम्ही या मिश्रणाचं सेवन चोखून करायचं आहे। हे मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर याचं सेवन करायचं आहे। जर तुम्हाला या समस्यांपासून कायमचं दूर जायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये फ्रेंड्स, मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते। आज मी तुम्हाला तुमच्या छातीमध्ये साठलेला कफ, वारंवार येणारा खोकला, हा जो होणारा त्रास आहे तो त्रास खूप भयानक असतो। या त्रासापासून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर फ्रेंड्स तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। मित्रांनो, आपल्याला सर्दी झाल्यामुळे कफ आणि खोकल्याची समस्या येते। जर आपल्याला सर्दी होऊ नये असं जर वाटत असेल तर आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करायला हवा। जर आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढली असेल किंवा चांगली असेल तर आपल्याला या सर्दी खोकल्याला आमंत्रण आपण देऊ शकत नाही। त्यामुळे आपल्याला येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या तुमच्या थांबवू शकतात। वारंवार येणारा खोकला, त्यामुळे आपल्यामुळे दुसऱ्यांना होणारा जो त्रास आहे तो देखील संपुष्टात येऊ शकतो। तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा। तुमच्या एका लाईकने नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळत असते आणि अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओसह मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते। तर मित्रांनो, कफ आणि वारंवार येणारा खोकला यापासून एका रात्रीमध्ये कसा आराम मिळवायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अत्यंत उपयुक्त अशी रेमेडी या ठिकाणी दाखवणार आहे। हा जो व्हिडिओ आहे तो थोडासा मोठा होणार आहे। चला तर मग आता आपण साहित्याची ओळख करून घेऊया। या ठिकाणी मी एक लिंबू घेतलेला आहे। आपला दुसरा जो घटक आहे ते म्हणजे सैंधव मीठ, हे काळी मिरीची पूड आणि हळद, हे सर्व जे घटक आहेत ते आपल्या घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या वस्तूंपासून आपण हा उपाय बनवायचा आहे। या ठिकाणी मी आता हे लिंबू कट करून घेणार आहे आणि त्यामधील बिया काढून घ्यायच्या आहेत आपण। जर तुम्ही हा उपाय केलात तर तुम्हाला एका रात्रीमध्ये लगेच आराम वाटणार आहे। लिंबावरती आपण काळी मिरी स्प्रेड करून घेणार आहोत। हे काळी मिरीची पूड आपण घरी देखील बनवू शकतो किंवा जर आपल्याला वेळ नसेल तर आपण आयुर्वेदिक दुकानामध्ये ही काळी मिरीची पूड आपल्याला सहज उपलब्ध होते। आणि आपण दुसऱ्या वेळेस आपण या ठिकाणी काळी मिरी स्प्रेड करून घेतलेली आहे, त्यावरती आपण चवीपुरतं सैंधव मीठ टाकून घेणार आहोत दोन्ही कापांवरती। आणि आपण शेवटी यावरती हळद पसरवून घ्यायची आहे। अत्यंत इफेक्टिव्ह असा उपाय आहे। बनवण्यास थोडासा वेळ लागेल परंतु तुमचा खोकला एका झटक्यात बरा होणार आहे। मित्रांनो, आपलं हे मिश्रण दोन्ही तयार झालेले आहे, ते आता आपण बनवण्यास ठेवूया। तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी गॅसवरती लोखंडी कढई गरम करायला ठेवलेली आहे। या उपायासाठी लोखंडी कढई किंवा लोखंडाच्या भांड्याचा वापर केला त्यामुळे आपल्याला होणारा जो फायदा आहे तो आपल्याला कित्येक पटीने जास्त होण्यासाठी मदत होणार आहे। मित्र, गॅस आपण कमी करायचा आहे आणि हे मिश्रण म्हणजे हे लिंबूवरती आपण जे 2-3 लेप दिलेले आहेत, आपण जे काळी मिरी, मीठ आणि हळद स्प्रेड केलेलं आहे ते पूर्णतः व्यवस्थितरित्या भिजले पाहिजे आणि लिंबामधून आतमधून बुडबुडे येईपर्यंत आपण हे मिश्रण तयार करून घेणार आहोत। हा उपाय पूर्णतः कमी गॅसवरती बनवायचा आहे। तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हळद थोडी थोडी भिजायला लागलेली आहे। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हळद थोडी थोडी भिजायला लागलेली आहे, परंतु हा उपाय बनण्यासाठी थोडासा अवधी आहे। फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता या लिंबामधून आतमधून बुडबुडे यायला लागलेले आहेत, परंतु या लिंबामधून आणखी बुडबुडे आले नाहीत, म्हणजेच ते लिंबू तयार व्हायचं राहिलेलं आहे। पूर्णतः लिंबामधील
जी आपण हळद ॲड केली होती लिंबावरती ती ओली झालेली आहे. त्याचबरोबर एका लिंबामधून बुरबुडे येत आहेत आणि एका बाजूने आता यायला सुरुवात झालेली आहे. तरी आपण 2 मिनिटांसाठी हे दोन्ही जे लिंबू आहेत ते थोड्या वेळासाठी गॅसवरती ठेवूया. तर फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता दोन्ही लिंबामधून बुरबुडे यायला सुरुवात झालेली आहे. ते मी आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला हा जो खोकल्याचा उपाय आहे तो पूर्णतः तयार झालेला आहे. अशा पद्धतीने हे लिंब पूर्णतः तयार झाल्यानंतर आपण हे औषध सेवन करायचं आहे रात्री झोपण्यापूर्वी. मित्रांनो, हा उपाय केल्यानंतर तुम्ही पाणी प्यायचं नाही. तुम्ही डायरेक्ट सकाळी पाणी प्यायचं आहे. सकाळी उठल्याबरोबर तुम्ही कोमट पाण्याचं सेवन करा. मित्रांनो, तुम्हाला 100% तुमचा खोकला गेलेला असणार आहे. याचा जो तुम्हाला येणारा रिझल्ट आहे तो अविस्मरणीय असणार आहे. जर तुम्हाला हा उपाय आवडला तर लाईक करा, शेअर करा. तसेच नो एव्हरीथिंग हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवीन विषयासह नवीन व्हिडिओसह मी लवकरच येत आहे. तोपर्यंत धन्यवाद.